नमस्कार. आजच्या आपल्या शिष्य परिवर्तन प्रोग्राम मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या शिष्य परिवर्तन प्रोग्रामच्या आपल्या टीचर आहेत बीना दीदी हेगडे अहमदनगरहून. त्यांचं खूप खूप ह्या प्रोग्राम मध्ये स्वागत. बीना दीदी ह्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या गेले 18 वर्षापासून आर्ट ऑफ लिव्हिंगशी जोडलेल्या आहेत आणि 13 वर्षापासून त्यांचा टीचरचा एक्सपिरियन्स आहे. आतापर्यंत त्यांनी खूप सारे हॅपीनेस प्रोग्राम आणि सहज समाधीच्या टीचर आहेत, इटर्निटी प्रोसेसच्या टीचर आहेत आणि अहमदनगरमध्ये DSN असो, ऍडव्हान्स कोर्स असो, कुठल्याही प्रोग्राम मध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग असतो. आणि मला असा अनुभव आहे त्यांच्याकडे की आतापर्यंत जे पण आर्ट ऑफ लिव्हिंगचे सिनियर टीचर्स आहेत, गुरुजींपासून सगळे त्यांच्याकडे स्वतः राहिलेले आहेत. कधी कधी तरी वाटतं की फक्त बीना दीदींचा एकट्यांचाच एक्सपिरियन्स आपण घ्यायला पाहिजे. पण आज आपण बीना दीदी बरोबर त्यांच्या पार्टिसिपेंटचा म्हणजे त्यांच्या शिष्यांचंही इथे स्वागत करत आहोत आणि त्यांचा एक्सपिरियन्स पण आपण इथे ऐकणार आहोत. बीना दीदी, आपलं ह्या प्रोग्राम मध्ये खूप खूप स्वागत. जय गुरुदेव. थैंक यू सो मच रोहिणी दीदी. अच्छा, थैंक यू सुनीता दीदी एंड रोहिणी दीदी. फर्स्ट ऑफ ऑल आपने अपॉर्चुनिटी दिया, इसलिए पहले आपको कृतज्ञता व्यक्त करूंगी. अच्छा, और ये हमारा सौभाग्य की बात है जब गुरुदेव इस धरती पर चल रहे, उसी धरती पर हम भी चल रहे है ना. फीलिंग वेरी ग्रेटफुल. हमेशा बोलते हैं आप लोग सब अनमोल रतन है. इसे मुझे भी हर एक व्यक्ति है ना प्रेशियस जेम्स वैसे ही है. यहाँ पर ऐसे 5 पीपल को मैंने बुलाया है, तो एक एक अनमोल मोती है. सच में गुरु के प्रति जितना है हमारा भक्ति प्रेम, वैसे उन लोगों के प्रति भी हर एक व्यक्ति के प्रति हमारा प्रेम और भक्ति है. तो सबसे पहले मैं ध्यानदेव जी भैया के लिए वेलकम करूंगी. भैया, आप अपना एक्सपीरियंस शेयर कीजिए. ध्यानदेव भैया वेरी सॉफ्ट एंड वेरी पोलाइट. इतना इरिगेशन डिपार्टमेंट में हायर पोस्ट में रहते हुए रिटायर्ड हुए हैं. बहुत ही सॉफ्ट स्पोकन है भैया. जय गुरुदेव. जय गुरुदेव दीदी और साधक बहनों और भाइयों. आता मी जून 17 मध्ये रिटायर झाल्यानंतर सुदर्शन क्रिया करायची असं म्हणून मग मी जाहिरातीची वाट पाहिली. एक दिवस ती जाहिरात आली आणि त्यावेळेस ध्यान मंदिराचं काम चालू होतं, पूर्ण झालेलं नव्हतं आपलं नगरमधलं. मग वेगवेगळ्या 4-5 ठिकाणी ते आयोजित केलेलं होतं ऑगस्ट 2017 मध्ये. त्यापैकी मग बीना दीदीजींच्या घरीच एक सेंटर होतं, मग मी तिथे तो कोर्स केला. खरं तर बीना दीदी याच आमच्या पहिल्या गुरु एओएल मधल्या, आणि सुदर्शन क्रिया आम्ही त्यांच्याकडूनच शिकलो. आणि आयुष्यभर त्यांचं ऋणी राहील की बाबा त्यांनी मला हे शिकवलं, मला ह्या परिवारात आणलं. आणि सुदर्शन क्रियेचे मला फायदे असंख्य आहेत, म्हणजे त्याची गणती सुद्धा होणार नाही असे आहेत. मी ज्यावेळेस रिटायर झालो त्यावेळेस एक महिना 1.5 महिने म्हणजे कोर्स केल्यानंतर तो थोडासा पोजिशनल व्हर्टिगोचा त्रास व्हायला लागला होता. 2-3 महिने मला सुदर्शन क्रिया करता आली नाही शिकून सुद्धा. नंतर मी हळूहळू दर रविवारी ती सुरू केली आणि का त्याच्यामध्ये चेंज होत गेला की म्हणजे थोडंसं मला त्यापूर्वी थोडंसं जरी डोक्याची हालचाल झाली तर लगेच चक्कर यायची. मग शेवटी मला सुदर्शन क्रियेने त्याच्यातून वरती काढलं किंवा दुरुस्त केलं. मला शरीर पूर्णपणे माझं निरोगी केलं. त्याच्यामुळे मला इतका त्याचा फायदा झाला की मी त्याचं वर्णन करू शकत नाही. मला आता एवढीच इच्छा अशी वाटते की पूर्वी जे आपलं बंद झालं होतं टीओके मध्ये, मध्ये जे दर रविवारी आपलं सुदर्शन क्रिया व्हायची सामूहिक, ती आता बंद झाली, ती परत सुरू व्हावी अशी माझी आता इच्छा आहे. या सुदर्शन क्रियेच्या नंतर साधारण 5-6 महिन्यानंतर जो उपनयनचा विधी असतो तोही मी बीना दीदींच्या घरीच केला. त्याचाही मला खूप फायदा झाला. मी त्यावेळेस त्रिकाल संध्या एक सलग 3-4 महिने केली
त्याचाही मला खूप फायदा झाला. घरामध्ये शांती आणि मनाला अशी शांती पाहिजे ती खरोखर त्याच्यातून मिळून जाते. त्याच्यानंतर आणखी एक 6-7 महिन्यानंतर मालिनी दीदी ज्या आहेत त्यांनी आम्हाला बीज मंत्र दिलं. बीज मंत्राचा एक चा कार्यक्रम झाला होता ते गुरुमध्ये गुलमोहर रोडला. तोही मी केला. त्यानंतरही मला अतिशय मनाला शांती लाभली. तसे मी मेडिटेशनचे बरेचसे कोर्स केलेले आहेत. त्यात गौतम बुद्धाजींचं जे आहे विपश्यना त्याचा मी एक 10 दिवसाचा कोर्स केलेला आहे. तर तोही मला खूप आवडला. परंतु त्याच्यामध्ये ध्यान लागणं किंवा मेडिटेशन होणं थोडंसं अवघड होतं. ध्यान लागायला फारसा वेळ जायचा. तसंच त्याच्यानंतर योगामध्ये सप्तचक्र ध्यान असतं तेही मी ट्राय केलं. त्यानेही बऱ्यापैकी फायदा होतो. परंतु मला सर्वात चांगलं वाटलं हे बीज मंत्राने जे ध्यान होतं ते खूप चांगलं होतं आणि खूप लवकर ध्यान लागतं. त्यामुळे मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा, गुरुजींचा, बीना दीदींचा, मालिनी दीदींचा खूप खूप आयुष्यभर आभारी राहील. त्याच्यानंतर 2019 मध्ये म्हणजे जुलै 19 मध्ये पहिल्यांदाच आपल्या नगरमध्ये एएमसीचा ऍडव्हान्स मेडिटेशन कोर्स हा झाला एक 5 दिवसाचा. तो तसा रेसिडेन्शियल होता. म्हणजे जे बाहेर गावावरून आले होते त्या लोकांना तिथे राहण्याची व्यवस्था होती. तो स्थानिक जे आहेत आम्ही घरी जाऊन येऊन करत होतो. तो त्याचाही इतका फायदा झाला की त्या मेडिटेशन त्या 5 दिवस कसे निघून गेले ते सुद्धा कळलं नाही. त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ सलग 105 दिवस त्या ग्रुपमधल्या सर्वांनी मेडिटेशन घरी बसून केलं आणि त्याचं आम्ही रेकॉर्ड त्या दीदींना पाठवायचो मुंबईला. तर हे जे 3-4 कोर्सेस आहेत आर्ट ऑफ लिव्हिंगचे अतिशय फायदेमंद आहेत. ध्यान देव भैया, एक्सेलेंट. सच में मुझे भी याद आ रहा है भैया, उपनयन संस्कार के टाइम बहुत ही तकलीफ हो रहा था, वर्टिगो का तकलीफ था, फिर भी भैया ने पूरा कोर्स कंप्लीट किए, गायत्री जप किए, है ना. बहुत अच्छा हुआ भैया. ठीक है, थैंक यू. अभी हमारा वन मोर प्रेशियस जेम है दीदी सुनीता दीदी. वेरी वेरी एक्टिव है दीदी. सुनीता गवळी. मी हा आर्ट ऑफ लिव्हिंगचं मी खूप ऐकलं होतं. माझी खूप इच्छा होती ही सुदर्शन क्रिया शिकायची, करायची, पण फक्त थोडंसं ऐकलेलं होतं. त्याला कधी योग येतील हे माहित नव्हतं. नंतर 2018 मध्ये मला ते योग आले. योग असे आले की मला थोडेशा प्रॉब्लेम पण आले होते ते करताना, पण गुरुजींनी ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आणि मला या कोर्ससाठी मी रजिस्ट्रेशन केलं. माझा कोर्स हा दिल्ली गेटला झालेला, गजानन हॉलमध्ये. जेव्हा मी पहिल्या दिवशी तिथं गेले, त्या दिवशी अशी सुंदर सकाळ होती. ती प्रसन्न मुद्रेने आमच्या टीचर बीना दीदी तिथं उभ्या होत्या आणि समोर गुरुजींचा असा मोठा फोटो होता. एकदम वातावरण खूप प्रसन्न होतं आणि दीदी प्रसन्न मुद्रेने तिथं उभ्या होत्या. त्यांचं ते स्मित हास्य, त्यांचं ते गोड बोलणं, म्हणजे ह्या वातावरणातच मी पहिल्याच दिवशी खूप भारावून गेले होते. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या परिवाराबद्दल ऐकलं होतं, पण ते मी तो क्षण पहिल्यांदा मी तिथं अनुभवला. मला खूप छान वाटलं. नंतर मग माझा कोर्स सुरू झाला. दीदींनी बीना दीदींनी खूप खूप सुंदर प्रकारे आम्हाला सांगितलं. खूप शांततेने, सुंदर प्रकारे आणि एकदम आम्हाला समजावून सांगितलं. आणि मग माझा कोर्स एक एक दिवस पूर्ण होत गेला. नंतर कोर्सचे 5-6 दिवस पूर्ण झाले आणि कोर्स करत असतानाच मला ती जाणीव व्हायला लागली दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी मध्ये, का माझ्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह होतं ते बाहेर पडत आहे आणि पॉझिटिव्ह असं आपल्या याच्यात काहीतरी पॉझिटिव्ह शक्ती माझ्यामध्ये उतरते आहे ही जाणीव व्हायला लागली. आणि त्याच्यानंतर मग मी जेव्हा हा कोर्स करून बाहेर पडले त्यावेळेस एक असा आनंद होता की मी काहीतरी असं छान घेऊन चालले, अनमोल घेऊन माझ्या बरोबर चाललेले आहे, जे कुणीच माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. एक खूप आनंद होता, खूप असं खूप काहीतरी भेटल्याचा तो आनंद होता. त्याच्यानंतर मी तो 41 दिवस ते पूर्ण केलं. दीदींनी जशी मला गुरुदक्षिणा मागितली होती ती मी दीदींना दिली, ते मी पूर्ण केलं. त्याच्यानंतर मग माझ्यात बदल व्हायला लागला. माझा प्रॉब्लेम असा होता की मला रात्री शांत झोप नाही यायची आणि मध्यरात्री अशी जाग जर आली ना तर नेगेटिव्ह विचार डोक्यामध्ये यायचे. नेगेटिव्ह विचार आले तर मग झोप नाही लागायची आणि थोडंसं छोट्या छोट्या गोष्टींची काळजी वाटायची, टेन्शन वाटायचं, खूप काळजी वाटायची. आपले जे जवळचे आहेत
त्यांच्याबद्दल सारखी काळजी वाटायची. पण हा कोर्स केल्याच्या नंतर मला खूप सुंदर झोप यायला लागली, खूप छान झोप यायला लागली आणि ही काळजी, टेन्शन आपोआप मिटून गेलं. उलट एक काहीतरी नवीन शक्ती निर्माण झालीये, नवीन कॉन्फिडन्स आलाय, सगळं काही पॉझिटिव्ह होणार आहे, असं पॉझिटिव्ह वाटायला लागलं. त्याच्यानंतर अजून दुसरं असं म्हणजे माझे नातेवाईक वगैरे सगळे म्हणतात का तू हा कोर्स केल्यापासून तुझ्यात खूप बदल झालाय, खूप पॉझिटिव्ह झालीये. बऱ्याच इच्छा मनातल्या ज्या वाटतायत, आपल्या मनात काहीतरी इच्छा आहे, ती इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागली, एकदम पूर्ण होत आहेत आणि एक काहीतरी असं पॉझिटिव्ह वलय माझ्या भोवती निर्माण झाल्यासारखं मला वाटतंय. माझ्या बुद्धीमध्ये खूप मला फरक वाटतोय, तेज झाल्यासारखी वाटते बुद्धी आणि स्मरणशक्ती पण खूप वाढलीये. सगळ्या इच्छा पूर्ण व्हायला लागल्या आणि मला याचा खूप फायदा झाला. आता सगळं काही पॉझिटिव्ह वाटतंय, सगळं पॉझिटिव्ह होणार आहे, सगळं छान होणार आहे. एक्सेलेंट दीदी। सुनीता दीदी का एक विशिष्ट है, मैंने सर्ज का कोर्स लिया था तभी देखा था, सर्ज के इतना डीप मेडिटेशन हुआ ना, पूरा टाइम खत्म हो गए तो भी दीदी आंखें नहीं खोल लेती, मीन्स ऑनलाइन चल रहा था, फिर मुझे ऐसे बहुत बार बार बोलना पड़ा। ऐसे दीदी एकदम डिवोटेड और स्पिरिचुअल है, ऑलरेडी बहुत ही कनेक्टेड है। थैंक यू सुनीता दीदी, थैंक यू सो मच। अच्छा रोहिणी, ये इनको अस्मिता दीदी को ये करो, होस्ट कीजिए। सुनीता हट्टे दीदी, अस्मिता किस्ती दीदी, हाँ उनको दीदी, करते हाँ उनको होस्ट करिए। जम है डॉक्टर अस्मिता किस्ती, वेरी स्पेशल। जय गुरुदेव दीदी। जय गुरुदेव। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। माझं नाव डॉक्टर अस्मिता किरण खिस्ती। मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स हा बीना दीदींच्याकडे केला आहे आणि हा जो आता मी श्लोक म्हणला, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, तर हा आपण अगदी लहानपणापासून सगळेजण ऐकतो, म्हणतो, परंतु हा जो श्लोक, ह्याचा जो अर्थ आहे, तर जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये गुरु येत नाहीत तोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही। मी स्वतः आध्यात्मिक मार्गावरती इयत्ता 8वी पासून आहे आणि लहानपणापासून मला थोडंसं आध्यात्मिक वाचन, त्याच्यानंतर स्पिरिच्युअल जर्नी ह्याच्याबद्दल वाचनाची लहानपणापासूनच आवड आहे। तर तेव्हापासून मला असं वाटायचं की जेवण, रुटीन आपलं, रोजचे काम, हे काही आपलं जीवन नाहीये। तर मला तेव्हापासून असं वाटायचं की याचा शोध घ्यावा। तर मी ह्याचा शोध इतक्या आतुरतेने घेत होते, तर माझ्या जीवनामध्ये वयाच्या 40व्या वर्षी गुरुजी आले। तर तोपर्यंत माझ्या जीवनामध्ये मला सगळं मिळत होतं, असं काही नाही की माझ्या जीवनामध्ये काही अपूर्णता होती, मला सगळं छान मिळत होतं। परंतु गुरुजी आल्यानंतर, म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केल्यानंतर जे मला मिळालं तो आहे सत चित आनंद। कारण सांगते की आपल्या जीवनामध्ये आपण आनंदी असतो, दुःखी पण असतो कधी कधी, मग त्या ज्या आनंद आणि दुःख या ज्या भावना असतात, म्हणजे आपण त्याला अशा लाटा म्हणू शकतो। जसं लाटा अशा एकदम येतात, मग आपण अचानक दुःखी होतो। मग आपण वाचलेलं असतं पुस्तकामध्ये की राग हा माणसाचा शत्रू आहे, जे पण आहे, जे वाचन केलेलं असतं, म्हणजे ते झालं फक्त थेअरी म्हणू शकतो आपण त्याला। मग प्रॅक्टिकल जीवनामध्ये असं कोणी आपल्याला शिकवत नाही की तुम्ही राग आल्यानंतर काय करायचं, किंवा तुम्ही तुमचे इमोशन्स कसे कंट्रोल करायचे। तर मग हे ज्ञान असून पण आपल्याला प्रॅक्टिकल जीवनामध्ये त्याचा उपयोग करता येत नाही। मग आता मी तुम्हाला सुदर्शन क्रियेबद्दल थोडंसं बोलणार आहे की ह्याच्याने आपल्या जीवनामध्ये कसा फरक झाला। तर मला ऍज अ डॉक्टर मी थोडंसं बोलणार आहे। तर मनुष्य हा जेव्हा या धर्तीवर येतो, जन्माला येतो, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तो काय काम करतो, सगळ्यात पहिल्यांदा तो श्वास घेतो। म्हणजे काय, आपल्या जीवनाचा आरंभच आपण श्वासाने करतो। तर श्वास हा जीवनामध्ये
सर्वात प्रथम आणि अविभाज्य हा भाग आहे. तर मनुष्याकडे आज सगळं आहे, परंतु श्वास नाहीये. तर मनुष्याच्या जीवनाला काही अर्थ आहे का? मग तो मनुष्य जिवंत राहू शकतो का विना श्वासाच्या? तर नाही. त्याचं उत्तर आहे नाही. मग त्याच्यामुळेच काय आहे की ही जी सुदर्शन क्रिया आहे ही श्वासाच्या लयबद्धतेची क्रिया आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा आनंदी होता, दुःखी होता, स्ट्रेस्ड होता, जेलस होता, तर मग हे तुम्ही ऑब्झर्व केलं का की आपली श्वासाची गती वर खाली होती. म्हणजे जेव्हा तुम्हाला रडू येतं, तुमचा एकदम श्वास जोरजोरात चालायला लागतो. तुम्हाला राग येतो, तुमचे हार्टबीट वाढतात. मग तुम्हाला जे आहे की तुम्हाला इमोशन्स जेव्हा कंट्रोल करता येत नाही, तर मग तुम्हाला ते कसं कंट्रोल करायचे तुमचे इमोशन्स? तर ह्याच्यामध्ये आहे की सुदर्शन क्रिया. तर सुदर्शन क्रियामध्ये प्राणवायू म्हणजे प्राण ही एक शक्ती आहे, ती आपल्या स्वतःकडे आहे, ती कुठेही बाहेर नाहीये. तर गुरुजींनी ही जी क्रिया दिलेली आहे सुदर्शन क्रिया, म्हणजे मी तर शतशः नमन करते गुरुजींना की हे त्यांनी जे हे दिलेली आहे ही देणगी, आणि सगळ्यांना ह्याचा बीना दीदींसारखे टीचर ह्याचा इतका प्रचार करतात, आणि आपल्याला हे म्हणजे अनमोल देणगी आपल्या स्वतःचा प्राणवायू वाढवण्यासाठी, प्राणशक्ती वाढवण्यासाठी आपण त्याचा वापर केला पाहिजे. तर आपण जे सुदर्शन क्रियामध्ये शरीरामध्ये त्याचं ऊर्जा आपली स्वतःची कशी वाढवायची त्याचा तो अभ्यास आहे. आणि श्वासाची एक लयबद्ध गती आहे आणि ते सायन्स आहे. ते काही असं फक्त असं नाही की फक्त एक स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स आहे किंवा ह्याला काही ह्याच्या बियॉन्ड काही एक्सपिरियन्सेस नाही. हे सगळं थेअरी आहे. ह्याच्यावरती भरपूर रिसर्चेस आहेत, आणि मी स्वतः बेंगलोर आश्रम मध्ये डॉक्टर्स ऍडव्हान्स कोर्स केलेला आहे. तर त्याच्यामध्ये अगदी स्पेशालिस्ट MD डॉक्टर जे आहेत ते त्याच्यावरती सगळा अभ्यास करता आहेत, आणि अजूनही रिसर्चेस मध्ये ऑलरेडी खूप रिसर्च झालेले आहेत, आणि त्याच्यामध्ये तर सिद्ध झालंच आहे. आणि अजूनही वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स आणि सायन्स त्याच्यामध्ये डेव्हलप अजून होत आहे. तर मला असं सांगायचंय की आपण जेव्हा श्वास घेतो रोजच्या रुटीन मध्ये, आपल्याला प्राणवायू जो आहे तो बाहेरून जो मिळतो, आपण श्वास घेतो सोडतो, हा फक्त आपण 10 ते 20% आपल्याला उपयोगी पडतो. परंतु आपल्याला जी सुदर्शन क्रियेमध्ये आपण जी लयबद्ध श्वासाची प्रक्रिया करतो, त्याच्यामध्ये आपल्याला 80 ते 90% श्वास हा आपल्या शरीरासाठी आपण कसा वापरायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं डायजेशन सुधारतं, त्याच्यामध्ये तुमची लंग्सची कपॅसिटी सुधारती, त्याच्यानंतर तुमचं ब्रेन हा ऍक्टिव्ह होतो, क्रिएटिव्हिटी वाढते, तुमचे सगळे हार्मोन्स चांगले रित्या काम करतात, आणि तुमचं जीवन हे तुम्ही मल्टिपल टास्किंग अगदी व्यवस्थित करू शकता. म्हणजे आजकालच्या युगामध्ये असं काही नाही ना की तुम्ही फक्त घरच सांभाळताय, की तुम्ही फक्त जॉबच करताय. तुम्हाला हे मल्टीटास्किंग ऍज अ मदर, ऍज अ वाईफ, ऍज अ डॉटर, तुम्हाला हे सगळ्या गोष्टी ऍज अ डॉक्टर, म्हणजे मला स्वतःच पण ते मी तुम्हाला सांगते की हे जे आहे हे सगळे मल्टीटास्किंग हे फक्त सुदर्शन क्रिया. आणि दुसरं मी त्याच्यानंतर बोलणार आहे की मेडिटेशन, त्याच्याबद्दल मी बोलते. पण एक आताचा जो करंट इश्यू आहे की पॅन्डेमिक आणि कोविड, तर कोविडमध्ये आपण बघू शकतो की कोविडमध्ये सगळ्यांना काय झालं, आपण बरेच व्हॉट्सअपवरती पाहिलं असेल की लंग्स इफेक्ट झाले, लंग्सचं इन्फेक्शन झालं, निमोनिया झाला. मग लंग्सची पॉवर वाढवण्यासाठी कोणत्याही, आता तुम्हाला असं नाही ना की तुम्ही आता बाजारात गेले आणि गोळी घेतली आणि तुमची लंग्सची ताकद वाढेल. मग ही लंग्सची ताकद तुम्ही कशी वाढवू शकता? तर ही लंग्सची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी तुम्हाला उपाय आहे की सुदर्शन क्रिया. आणि सुदर्शन क्रियेमुळे तुमचे लंग्स हे अतिशय स्ट्रॉंग होतात, आणि लंग्सचा डायरेक्ट इफेक्ट होतो हार्टवरती. मग तुमचं हार्टचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. हार्ट तुमचं चांगलं असेल की तुमचं डायजेशन सुधारतं. आणि आता मी बोलणार आहे या सगळ्यानंतर 2 शब्द मेडिटेशन बद्दल. तर मेडिटेशन म्हणजे असं लोकांना वाटतं की कॉन्सन्ट्रेशन, एका जागेवर बसा, हलू नका बिलकुल. तर असं अजिबात नाहीये की मेडिटेशन म्हणजे नुसतं बसायचं आणि कॉन्सन्ट्रेशन करायचं. तर गुरुजी असं सांगतात की मेडिटेशन इज डी कॉन्सन्ट्रेशन. तुमच्या स्वतःच्या बरोबर तुम्ही राहा,
आणि तुम्ही अगदी गुरुजींचे जे अवेलेबल आहेत, एक 10 मिनिट्स बिगिनर ध्यान पासून जरी सुरुवात केलं, मी तर खूप जणांना याचा प्रचार करते आणि माझ्या स्वतःच्या घरामध्ये मी एक छोटंसं हॅपीनेस सेंटर म्हणजे फक्त मेडिटेशन म्हणजे माझ्या कॉलनीतल्या लोकांसाठी किंवा माझ्या नेबरसाठी, माझे फ्रेंड्स जेव्हा जेव्हा येतात, तर इतर अवांतर काही आम्ही चर्चा करत नाही, की कोणाचं काय झालं किंवा निगेटिव्ह किंवा ह्या चर्चांमधनं काही साध्य होत नाही. गुरुजी म्हणतात तुम्हाला जर काही बोलायचंच असेल, तुम्हाला जर दुसऱ्यांना काही द्यायचंच असेल, तर तो फक्त आनंद द्या आणि ज्ञान द्या. मग तुम्ही जर तुमच्याकडे किती लोक येतात घरामध्ये, आता समजा पॅन्डेमिकमुळे कमी येतात, परंतु इतर वेळेस जेव्हा लोक येतात, तेव्हा त्यांना काही नाही, आपलं हँडवॉश वगैरे करून फक्त बसायचं आणि म्हणायचं तुम्ही एक 10 मिनिटं हा बिगिनरचं ध्यान करा. तर ह्याच्यामुळे काय होतं, की ध्यानानंतर तुमचं ब्रेन मधले सगळे सेल्स जे असतात ते खूप छानरित्या काम करतात आणि त्याच्यामुळे तुमचं डोपामिन, सिरोटिन, ऑक्सिटोसिन आणि एंडॉर्फिन हे तुमचे सगळे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात आणि हे सगळं सायन्स आहे. हे सगळं एक्सपिरियन्स्ड आहे, हे सगळं थेरॉटिकल आणि हे सगळं प्रॅक्टिकली अप्लाइड आहे. ह्याच्यामध्ये कोणतंही असं नाहीये की एका व्यक्तीने सांगितलं आणि ह्याच्यामध्ये कोणालाही असा वेगळा अनुभव आलाय. तर हा स्वतः सायंटिफिक असल्यामुळे, मला स्वतःला मी डॉक्टर असल्यामुळे आणि मी आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये काम करते. मला सर्व्हिसला आता 21 वर्ष पूर्ण होत आहेत. तर मला तिथं जे काम करताना असं म्हणजे हे जे सुदर्शन क्रियेमुळे मला जे इम्युनिटी वाढली, कारण आम्ही आजूबाजूला आमचे सगळे पेशंटच असतात ना, आमच्या म्हणजे सराउंडिंग. मग त्या सराउंडिंग मध्ये की तुम्ही स्वतः तुमची ऊर्जा कशी हाय ठेवणार सतत, आणि मग समजा हॉस्पिटलमध्ये तुम्ही ऊर्जा हाय ठेवली आणि मग त्याच्यानंतर तुमचे घरचे काम आहेत, तुमचं सोशल काही नेटवर्किंग आहे, हे तुम्हाला सगळं मॅनेज करता येतं. ते फक्त सुदर्शन क्रिया आणि ध्यानामुळे. आणि मला एक आवर्जून खूप आभार मानायचेत म्हणजे बीना दीदींचे, कारण आमची जी बॅच होती ती म्हणजे काही कारणामुळे अगदी छोटी होणार होती. म्हणजे काही पार्टिसिपेंट अचानक त्यांचा काही प्रॉब्लेम आल्यामुळे ती जी बॅच होती ती कमी पार्टिसिपेंटमुळे म्हणजे रद्द होणार होती. तर बीना दीदींनी आमचा कोर्स रद्द केला नाही, तो कोर्स तसाच कंटिन्यू केला. भले त्याच्यामध्ये 8च पार्टिसिपेंट होते, पण आज ते जे 8 पार्टिसिपेंट आहे ते सगळे सुदर्शन क्रिया करतात, सगळे ध्यान करतात, सगळे म्हणजे माझ्यासारखे काही आहेत ज्यांनी त्याच्या पुढचे कोर्स म्हणजे DSN आहे, ऍडव्हान्स मेडिटेशन आहे, शक्ती क्रिया आहे, त्याच्यानंतर जो ध्यानाचं मी तुम्हाला सांगितलं हॅपीनेस सेंटर, तो मी चालवते. तर मग हे सगळे कोर्स मला फक्त बीना दीदींमुळे तो जो त्यांनी कोर्स कॅन्सल नाही केला आणि त्यांच्या वेळात वेळ काढून छोटी बॅच असून सुद्धा तो त्यांनी कंडक्ट केला. तर त्याच्यामुळे मला हे सगळे फायदे आज मिळत आहेत. आणि 2च शब्दात मी माझं आता हे सांगता करते बोलण्याची, की मेरी जिंदगी में आके मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के. म्हणजे मी आनंदातच होते. अगदी काही खाक म्हणजे असं काही माझं काही हे नव्हतं की फार काही दुःख वगैरे मध्ये नव्हते, आनंदातच होते. पण आज जे मी आहे ते परमोच्च आनंद आणि सच्चित आनंद, म्हणजे हा आनंद आहे आणि जो कधीही कोणीही माझ्यापासून हिरावून नाही घेऊ शकणार. आणि मी सदैव आनंदातच राहते आणि हाच मला शोधायचा होता. अल्टिमेट गोल म्हणता येईल मला. ह्याच्यासाठी मी खूप मी तुम्हाला सांगितलं ह्याच्या सुरुवातीला की 8वी पासून मला असं स्पिरिच्युअल जर्नी मी चालू केली, वाचन चालू केलं, तर ते मला आता मिळालं आहे आणि मी खूप आनंदी आहे. जय गुरुदेव. परमपूज्य श्री श्री रविशंकर गुरुजी आणि बीना दीदी यांचे मी सदैव ऋणी राहील. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय गुरुदेव. थैंक यू सो मच अस्मिता दीदी, सुपर, वेरी सुपर। दीदी है ना अपना एक्सपीरियंस के साथ ऐसे शॉर्टली सुदर्शन क्रिया और मेडिटेशन के बारे में इंटर टॉक की दे दिए, है ना, कितना सुंदर तरीके से समझाए। मीन्स खुद भी वो सब एक्सपीरियंस किए हैं, इसलिए दीदी ने बताया। और अस्मिता ने इतने फास्ट सब कोर्सेस किए ना, 1 by 1 उनका हैप्पीनेस होने के बाद एडवांस, फिर DSN, फिर सहज, ऐसे उपनयन
सब कोर्सेस किए, बहुत अच्छे, नाइस, थैंक यू अस्मिता दीदी। अच्छा, मेरा वन मोर अनमोल रतन है, पंकज कानडे भैया, इज अ वेरी डायनामिक बिजनेसमैन और वेरी एक्टिव। ओ, कोर्स करने से पहले मीन्स कोर्स रजिस्ट्रेशन करने को घर पे आए थे, तभी थोड़ा सा सीरियस लग रहे थे, मुझे थोड़ा डर लग रहा था, क्या बात है भैया, कैसे क्या, ऐसे थोड़ा मन में ये हो रहा था। लेकिन कोर्स होने के बाद भैया हमेशा चेहरे में स्माइल, भैया के चेहरे में अभी भी जब भी मैं भैया को देखती हूँ, नहीं तो फोन में बात करती तो भी मुझे अपने आप स्माइल आ जाता है, वैसे पर्सनालिटी है। ओवर टू यू पंकज भैया, वेलकम। जय गुरुदेव, मी पंकज कानडे। मी म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये येण्याच्या आधी जवळजवळ माझे 15-20 स्तोत्र वगैरे पाठ होते, म्हणजे विष्णू सहस्रनाम, पुरुष सूक्त, श्री सूक्त, हे सगळं करायचो मी, नाही का. तर हे मी करत होतो. तर मध्ये एक व्यक्ती आली माझ्या कॅन्टीनला, ते बसले आणि त्यांनी सांगितलं की बुवा तू हे करतोय फार छान आहे, पण ह्याच्यापेक्षा पुढचं काहीतरी करायला पाहिजे ना आपल्याला, नाही का. तर तो माणूस, त्या माणसाने मला एक फोटो दाखवला, तो म्हणजे 500 वर्ष वयाच्या व्यक्तीचा फोटो होता, नाही का. म्हणजे ते साधू होते, ते ह्याच्यामध्ये हिमालयामध्ये, ते त्यांनी त्याचा फोटो दाखवला. त्यानंतर मग मला जाणवलं की आपला गुरुची गरज आहे, नाही का. तर मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे बरेच जे मला शक्य होते त्या सोर्स नुसार मी गुरु शोधत शोधत निघालो, नाही का. त्यानंतर मग मी कोर्स करायला तयार झालो, नाही का. तर दुसऱ्या दिवशी जी सुदर्शन क्रिया झाली, त्याच्यामध्ये मी इतकं डीप गेलो, म्हणजे शरीराची जाणीव राहिली नाही, नाही का. म्हणजे एकदम डीप मध्ये गेलो, नाही का. मग तिसऱ्या दिवशी परत एकदा सुदर्शन क्रिया होती, त्या दिवशी पण मी फार डीप मध्ये गेलो. मग त्यानंतर मग मी त्या दिवसापासून आजपर्यंत रेग्युलर सुदर्शन क्रिया करतो. आता बदल काय झाले, तर सुदर्शन क्रिया करायच्या आधी माझा व्यवसाय आहे, चहा नाश्ता असं कॅन्टीन आहे माझं. पण म्हणजे आर्थिक बाबतीत माझा प्रॉब्लेम होता, नाही का. म्हणजे पुरत नव्हते पैसे वगैरे, असं नाही का. म्हणजे काम करून पण सॅटिस्फॅक्शन नव्हतं आणि वादविवाद व्हायचे कस्टमर संग, हे ते. पण सुदर्शन क्रिया केल्यानंतर म्हणजे माझ्यामध्ये इतका बदल झाला की घरी सुद्धा वातावरण एकदम छान झालं, कॅन्टीनलाही वातावरण एकदम छान झालं. आणि मी 2 भावना ठेवल्या की एक म्हणजे लालच आणि दुसरं म्हणजे भीती. या दोन ज्या भावना आहेत, या 2 गोष्टींमुळेच सुदर्शन क्रिया मी रोज रेग्युलर करतो. एवढं सगळे व्याप सांभाळून मी शिक्षणाकडे, म्हणजे आता लोक फार सांगतात, नाही का, की बुवा की माणसाच्या आयुष्यामध्ये एक ध्येय असलं पाहिजे, काहीतरी ध्येय ठेवलं पाहिजे माणसाने. पण आता ध्येय कोणतं? कारण माणूस ऍट अ टाइम सगळ्या गोष्टींबद्दल ध्येय त्याचं पाहिजे. म्हणजे आर्थिक पाहिजे, शैक्षणिक पाहिजे, कौटुंबिक पाहिजे, सामाजिक पाहिजे. त्यानंतर म्हणजे प्रत्येक सगळे ध्येय एकदम म्हणजे बरोबर घेऊन चालावं लागतं, नाही का. एक्सेलेंट, बहुत अच्छा एक्सपीरियंस बताए भैया। अच्छा, सुनीता अट्टे दीदी, और एक भैया है हमारा, और एक अनमोल रतन, अनिल जी देशमुख, उनको होस्ट कर लीजिए। ओके ओके। अनिल जी देशमुख को होस्ट कर लीजिए, वॉलेंटियर भैया, प्लीज वेलकम, प्लीज आपका एक्सपीरियंस शेयर कीजिए। हाँ, जय गुरुदेव। मी अनिल देशमुख, मी बिना दिदींकडे कोर्स केलेला आहे 2016 साली। क्लिअर येतो ना आवाज आता? हा, येतोय, कंटिन्यू करा भैया। मी तसं मध्यमवर्गीय कुटुंबातला, आणि नोकरी ही तशी चांगली, केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे कृषी विज्ञान केंद्र म्हणून, त्या ठिकाणी मी ऑफिस सुपरिटेंडेंट कम अकाउंटंट म्हणून काम करत होतो. आणि कुटुंबही छोटस, मुलगा मुलगी पत्नी सगळं चांगलं असताना सर्व बाजूनी असं वाटायचं की सगळं दुःखच आहे. कार्यालयामध्ये जरी कुणी काम घेऊन आलं, मी त्याच्यासोबत वाद घालायचो.
किंवा घरी आल्यानंतर सुद्धा मुलांबरोबर, पत्नीबरोबर सगळ्यांसोबत वाद व्हायचे. पण असंच एक दिवस आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सेंटरला बघितलं की काहीतरी आहे, तर त्या ठिकाणी थोडीशी चौकशी केली आणि मी हॅपीनेसचा कोर्स योग आशिकी बिना दीदींकडे करण्याचा योग आला. तसं मी बघितलं तर मला सुट्टी मिळत नव्हती किंवा माझी इच्छाच होत नव्हती, पण योग असे की मला त्यावेळेस रजा मिळाली आणि मी पत्नीला सुद्धा सोबत घेऊन कोर्सला बिना दीदींकडे जॉईन झालो. पण कोर्स करण्यापूर्वी माझी गंमत अशी होती की सदैव टेन्शन 10 ते 5 ची वेळ होती कार्यालयाची, मात्र मी कधी 5 वाजता सुट्टी घेत नसे. मी संध्याकाळी 7, 8, 9 वाजेपर्यंत अक्षरशः कार्यालयात थांबायचो आणि तरी सुद्धा काम माझं आटपत नव्हतं. त्यानंतर मी पत्नी सोबत मीरा दीदींकडे कोर्स केला 2016 साली. त्यानंतर म्हणजे माझ्या जीवनात खरं जर म्हटलं तर माझा पुनर्जन्म झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे मला हीच जवळची माणसं जी पूर्वी नको नकोशी वाटत होती, सर्व दुःख वाटत होतं, तीच सर्व माणसं मला हवीशी वाटायला लागली. कार्यालयामध्ये आज कुणीही माझ्यासोबत वाद घालायला जरी आलं तरी वाद होणार नाही याची मी 100% काळजी घेतो. तो जाताना हसतमुख जातो. त्या कुणाचंही काम माझ्याकडून पेंडिंग राहत नाही. आज अशी परिस्थिती आहे. कुटुंबात सुद्धा मुलांचा असेल किंवा पत्नीचा असेल, सर्व बाबतीत आज सध्या मला म्हणजे असं वाटतं की मी खूप सुखी आहे, खूप आनंदी आहे. आज ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती केवळ आणि केवळ आर्ट ऑफ लिव्हिंगचा जो हॅपीनेस कोर्स होता तो केल्यामुळं किंवा बिनीदीदींचं जे मार्गदर्शन होतं त्यामुळे सर्व काही शक्य झालंय. या खरोखर म्हणजे पुनर्जन्म म्हटलं तरी चालेल की जीवनात माझ्या पूर्णपणे आमूलाग्र त्यामुळे माझा बदल झालेला आहे. ह्या सर्व गोष्टीचा परिणाम असा झाला की मी जे 8-9 वाजेपर्यंत कार्यालयात थांबायचो, आता अक्षरशः फक्त मी 5 किंवा 5:30 वाजेपर्यंत थांबतो ना. आज माझे सर्व कामं हे रेग्युलर आणि अप टू डेट चालू आहेत. तर श्री श्री रविशंकरजी यांच्यासारखे महान गुरु ज्यांनी सुदर्शन क्रिया किंवा हा योगा ही जी सिस्टीम बसवली, खरोखर म्हणजे मी त्या ठिकाणी नमन करतो. आणि म्हणजे सबका एक्सपीरियंस सुनते सुनते मन और भर के आ रहा है, गुरु के प्रति और भक्ति और प्रेम और ग्रेटिट्यूड फील हो रहा है ना? सच में सच में सच में। छोटा सा एक मिनट बात कर सकता हूँ? हाँ भैया। थोड़ा सा एक पॉइंट बाकी रहेगा था. अभी कोरोना का माहौल था. कोरोनाच्या काळात म्हणजे खरोखर सर्वच बाजूंनी संकट होती. आमच्या कार्यालयात सुद्धा काहींना कोरोना झाला, माझ्या कुटुंबात सुद्धा चुलत्यांना कोरोना झाला होता. पण या सुदर्शन क्रिया आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी चुलत्यांच्या सोबत होतो, हॉस्पिटलमध्ये होतो. असताना सुद्धा मला म्हणजे सगळ्यांना वाटत होतं 100% कोरोना होईल. मग खरोखर गुरुजींची कृपा आहे, सुदर्शन क्रियेची कृपा आहे. म्हणजे अक्षरशः मी त्यांचे पाय चोपलेले आहेत, त्यांना ज्यूस पाजलेलं आहे, 7-8 दिवस त्यांच्या सोबत होतो, पण तरी सुद्धा मला कोरोना झाला नाही. मी खरोखर मी गुरुजींना म्हणजे धन्यवाद देऊ इच्छितो. किंवा आमच्या स्टाफमध्ये काहींना कोरोना झाला त्यांना मी डबे पोहोच केले हॉस्पिटलमध्ये. खरोखर कुणी डबे सुद्धा देत नव्हतं. म्हणजे प्रत्येक जण घाबरत होता कोरोनाच्या काळामध्ये. पण मला म्हणजे हे खरोखर म्हणजे अंगाला काटे येतात की सुदर्शन क्रियेमुळे म्हणजे त्या मृत्यूच्या जवळ जाऊन म्हणजे मला कोरोना झाला नाही. प्रत्येकाला वाटतं 100% कोरोना झाला, पण कुठलाही मला त्रास झाला नाही. केवळ आणि केवळ ह्या सुदर्शन क्रियेमुळेच हे सगळं शक्य झालं. ग्रेट भैया, ग्रेट ग्रेट। अच्छा, वही मैं सबको ये बात कहना चाहती हूँ एट द एंड, सतु दीर्घ काल नैरधैर्य सत्कार सेवितो दृढ़ गुण। मीन्स हम कौन सा भी काम कंटिन्यूसली करेंगे ना तो वो विद डिवोशन और हॉनर के साथ हम करते हैं तो वो हमारे अंदर वो रह जाता है। मीन्स हम गुरुदेव बोलते हैं ना, रोज ब्रश करते तो डेंटल हाइजीन के लिए करते, वैसे हमारा मेंटल हाइजीन के लिए जो क्रिया मेडिटेशन करते रहना चाहिए। कंटिन्यूसली करते तो वो हमारा हैबिट बन जाता है। रोज रोज अपने आप ही वो करना ही पड़ता है, नहीं किया तो कुछ तो मिसिंग लगता है ना। तो सबका एक्सपीरियंस सुन के बहुत अच्छा लगा, सबको थैंक यू। और सुनीता दीदी और रोहिणी दीदी, आप दोनों को भी लॉट्स ऑफ थैंक यू।